नमस्कार मंडळी, आज आहे नारळी पौर्णिमा। तर नारळी पौर्णिमा निमित्त मी आज देवासाठी नैवेद्य केलेला आहे। तर सगळ्या जेवणामध्ये मी खोबऱ्याचा वापर केलेलाच आहे। देवाला नैवेद्यासाठी आम्ही कांदा लसूण वापरत नाही। आज तुम्हाला मी पूर्ण नैवेद्याची थाली दाखवणार आहे, नारळी पौर्णिमा स्पेशल। आज मी नैवेद्यासाठी काय काय बनवले हे पुढे मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणारच आहे, त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा। आता मी हिरवे वाटाणे आणि त्याच्यामध्ये बटाटा घातलेला। हिरवे वाटाणे मी आधीच एक दिवस आधी भिजत घालून मोड आणायला ठेवले होते आणि ते चांगले मोड आलेले, चांगले धुतलेत। बटाटा पण त्याच्यात घातले, 2 बटाटे, आणि धुवून चांगले मी कुकरला लावून 2 शिट्या द्यायला ठेवलेले आहेत। तर आता वाटाणे शिजायला ठेवलेले आहेत। आता आपण डाळ पण करून घेऊया। तर डाळीसाठी मी अर्धी छोटी पाववाटी तुरीची डाळ घेतली आणि तेवढीच पाववाटी मी मुगाची डाळ सुद्धा घेतलेली आहे। त्याच्यात पाणी घालून आपल्या 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे। तर डाळ मी आधी स्वच्छ धुवून घेतली। आता या डाळीमध्येच आपल्याला टोमॅटो आणि मिरची घालून घ्यायचे। अशा पद्धतीत डाळ केली तर एकदम चविष्ट होते आणि खूप लवकर पण होते। तर आता मी टोमॅटो आणि याच्यामध्ये घालून घेते। टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे मी। आता मिरची सुद्धा आपल्याला अशी उभी चिरून घ्यायची, त्याचे देठं काढून घेतलेत। आता हे आपल्याला कुकरला लावून 3 शिट्या द्यायच्या आहेत। तर आता डाळ मी कुकरला लावून घेते। तो पण सगळी तयारी जर करून ठेवली तर लवकर तुमचं जेवण 1 तासात लगेच होऊन जातं। तर आता मी ही पोपटी अशी लांबट मिरची घेतलेली आहे। ही तिखट नसते, पण ह्याच्यातल्या जे बिया वगैरे ते मी काढून टाकणार आहे, ते असं उभ्या चिरणार आहे, कारण मला हे भरून करायचे आहे। तर मी आधी चांगल्याच्या बिया वगैरे सगळ्या काढून ठेवल्या की लवकर आपलं हे जेवण रेडी होतं। तोपर्यंत डाळ आणि मी उसळ ठेवलेली आहे उकडायला। तर ह्या पद्धतीमध्ये ह्या मिरच्या अशा मी कट करून याच्या बिया वगैरे काढून घेतल्या, म्हणजे तिखटपणा जरा कमी होतं। आणि त्या मिरच्या मी सगळ्या कट करून बिया काढून घेतल्या आणि एकदा स्वच्छ पाण्याने आपल्याला धुवून घ्यायच्या। तर तयार आहेत ह्या मिरच्या, साईडला ठेवून देते। तोपर्यंत आपण हे बघा, या पद्धतीमध्ये ह्या मिरच्या मी, तुम्हाला पाहिजे तुम्ही बिया ठेवू शकता, पण आम्ही जरा थोडंसं तिखट कमी खातो, त्याच्यामुळे मी त्या बिया काढलेल्या आहेत। आता आपण खीर बनवायची। तर खीर मी ओल्या खोबऱ्याची करणार आहे, जरा सुद्धा मी याच्यात दुधाचा वापर करणार नाही। त्यासाठी मी 1 छोटी वाटीभर असे बासमती तांदूळ घेतले, कणी आहेत ते स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचे। तर धुवून घेऊन झाल्यानंतर आपल्याला एक चाळणीवर ते तांदूळ असे ठेवून द्यायचे, किंवा तुम्ही सुती कापड जर असेल त्याच्यावर पण तुम्ही 5-10 मिनिटं असे सुकवायचे आहे। तो तांदूळ मी चाळणीवर ठेवलेले आहेत। आता आपण करायचं आहे टोमॅटोचं सार करायचं आहे। तर मी टोमॅटोच्या सारासाठी मी मिक्सरचं भांडं घेतलं, त्याच्यामध्ये आपल्याला ओलं खोबरं 1 वाटीभर घातलेलं आहे मी। आता ह्याच्यामध्ये मी 1 छोट्या आकाराचा टोमॅटो मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत। 1 चमचा मी लाल तिखट घातलेला आहे, तुम्ही पाहिजे त्याचे थोडेसे धने सुद्धा घातला तरी चालेल। आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची आणि ह्याच्यात पाणी घालून आपल्याला हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे। तर वाटण रेडी आहे टोमॅटोचं साराचं। आता आपण गॅसवर टोप ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालायचं, 1-2 चमचे मोहरी घालायची आहे। आणि टोमॅटो मी 1 मोठा आकाराचा टोमॅटो मी बारीक चिरून घेतला होता, तो थोडा परतून घेतलेला आहे। थोडासा कढीपत्ता घालायचा आहे आणि हे वाटण घालून आपल्याला 1 मिनिट परतून घ्यायचं आहे। तर वाटण परतून झालेलं आहे। आता आपण याच्यामध्ये पाणी सुद्धा घालून घ्यायचं आहे। तर हे सार आपल्याला किती पातळ पाहिजे त्या हिशोबाने आपल्याला पाणी घालायचं आहे। तर मी आता पाणी घालून घेतलंय। ह्याच्यात थोडीशी कोथिंबीर घालायची आहे, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला, आणि आपल्याला हे उकळी आणायला ठेवून द्यायची आहे। टोमॅटोचं सार एकदा मिक्स करून घेते मी आणि चांगली उकळी आणून घेते। टोमॅटोच्या साराला उकळी येईपर्यंत आपण डाळ सुद्धा फोडणीला घालून घेऊया, कारण डाळ शिजलेली आहे। तर मी एका टोपामध्ये मी डाळ घालून घेतली। ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे चवीनुसार, थोडीशी हळद घालायची आहे, अर्धा चमचाभर, थोडासा गूळ घालून घ्यायचा आहे, आणि ही डाळ आपल्याला एकदा मिक्स करून घ्यायची आहे। तर डाळ मिक्स करून घेतलेली आहे मी। तर आता टोमॅटोच्या साराला सुद्धा उकळी आलेली आहे। तर टोमॅटोचं सार बघूया, तर तयार आहे टोमॅटोचं सार। गॅस बंद करते। तर डाळीला सुद्धा चांगली उकळी आलेली आहे। आपण थोडंसं ओलं खोबरं घालून घ्यायचं, जरासं घालायचं आहे, जास्त घालायचं नाहीये। तर आता ह्याला फोडणी देऊया। तर फोडणीसाठी मी छोटासा टोप ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे। तेल थोडं गरम झाल्यावर आपल्या याच्यात मोहरी घालून घ्यायची, थोडंसं जिरं सुद्धा घालायचं आहे, म्हणजे अर्धा चमचाभर मी घातलेलं आहे। थोडासा कढीपत्ता घालायचा आहे,
चिमूटभर हिंग घालायचं आहे आणि फोडणी तयार आहे. आपण या डाळीमध्ये घालून घ्यायचे. तर फोडणी घालून घेतलेली आहे. डाळीला चांगली उकळी आलेली आहे. थोडीशी वरून कोथिंबीर घालायची. मिक्स करून घ्यायचे. तयार आहे झटपट अशी डाळ. नक्की करून पहा, आवडेल तुम्हाला. तर डाळ सुद्धा रेडी झालेली आहे. आता आपण हिरव्या वाटाण्याची उसळ सुद्धा करून घेऊया. तर हिरव्या वाटाण्याची उसळ मी आधी शिजवून घेतली कुकरला. त्यासाठी मी ओलं खोबरं घेतलं, हे भाजून घेतलेलं आहे. एक वाटीभर घेतलेलं आहे. तर हे वाटण करून घ्यायचं आपल्या मिक्सरला. त्याच्या आधी आपल्याला एक मोठा आकाराचा टोमॅटो, त्यात थोडीशी कोथिंबीर घालायची आणि हे मिक्सरला आपल्याला भरडून घ्यायचं आहे. तर मी असं भरभरीत असं हे वाटून घेतलेलं आहे. जास्त असं काही बारीक वाटलेलं नाहीये. पण याच्यात जरा सुद्धा मी पाण्याचा वापर केलेला नाहीये. आता हे खोबऱ्याचं वाटण सुद्धा आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर वाटण सुद्धा मी वाटून घेतलेलं आहे बारीक. तर गॅसवर कढई ठेवली आहे, चांगली गरम करून घेतली. त्याच्यामध्ये तेल घालायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला 1 चमचाभर छोटा मोहरी घालायची आहे. 1 चमचाभर आपल्याला जिरं सुद्धा घालायचं आहे. थोडासा कढीपत्ता घालायचा आहे. एक हिरवी मिरची उभी चिरून घेतलेली आहे. आता आपल्याला टोमॅटो आणि कोथिंबीरची पेस्ट घालून घ्यायची आहे. मिक्स करून घ्यायचं आहे थोडंसं. आता थोडीशी हळद घालायची अर्धा चमचाभर. लाल तिखट घालायचं 1 चमचाभर. मालवणी मसाला घालायचा आहे आणि गरम मसाला घालायचा आहे पाव चमचाभर. आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये खोबऱ्याचं वाटण घालायचं आहे. वाटण घालून हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण हिरवे वाटाणे घालायचे शिजवलेले. मिक्सरच्या भांड्याला थोडं ओलं खोबरं लागलं होतं, थोडंसं पाणी घातलंय. मीठ घालायचं चवीनुसार आणि आपल्याला हे शिजवायला ठेवून द्यायचे 5 मिनिटं. वरून थोडीशी कोथिंबीर सुद्धा घालायची. मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण याला झाकण लावून 5 मिनिटं चांगली उकळी द्यायची आहे. तुम्हाला पाहिजे तर ही सुकी भाजी करायची, तुम्ही सुकी सुद्धा करू शकता. तयार आहे झटपट अशी ही उसळ हिरव्या वाटाण्याची. आता आपण खीर करून घेऊया. तर खिरीसाठी मी जे तांदूळ धुवून ठेवले होते ते आपल्याला लोखंडी तव्यावर चांगले असे भाजून घ्यायचे. तर तांदूळ मी भाजून घेतले. तयार आहेत तांदूळ भाजून घेतलेले. आता आपण हे मिक्सरला भरडून घ्यायचे आहेत. थोडेसे थंड करायचे आणि मिक्सरला आपल्याला हे भरडून घ्यायचे आहेत. आता एक पातेलं ठेवलंय, त्याच्यामध्ये हे तांदूळ भरडून घेतलेले ते घालायचे. याला मी तुपाचा वगैरे वापर केलेला नाहीये. थोडं पाणी घालायचं तांब्यावर. मिक्स करायचंय. झाकण लावायचंय आणि आपल्याला 5 मिनिटं उकळी आल्याला ठेवायचं. उकळी आल्यानंतर आपल्याला झाकण काढून टाकायचंय. तर एक मिक्सरचं भांडं घ्यायचंय. त्याच्यामध्ये आपल्याला ओलं खोबरं घालायचंय, कारण आपण दुधाचा वापर केलेला नाहीये. त्याच्यामुळे आपण नारळाचा रस घालणार आहे. त्याच्यात थोडं पाणी घालायचंय आणि याचा रस काढून घ्यायचा आहे. रस काढण्यासाठी मी एक चाळणी घेतलेली आहे. पीठ चाळतो ती चाळणी घ्यायची आहे. खाली एक बाउल घेतलाय आणि त्याच्यामध्ये आपल्याला रस गाळून घ्यायचा आहे. असं हे 2 वेळा आपल्याला रस काढून घ्यायचा आहे. तिसऱ्यांदा परत आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि हा रस आपल्याला काढून घ्यायचा आहे. हा रस मी सोनकढीला वापरणार आहे. त्याच्यात पाणी घालून हा रस आपण काढून घ्यायचा आहे खोबऱ्याचा. तर सोनकढीसाठी सुद्धा मी रस काढून घेतला. थोडासा जाडसर रस मी याच्यात मिक्स करते. साईडला ठेवून द्यायचा आहे आपल्याला. आता आपण तांदूळ जे शिजवायला ठेवले ते सुद्धा बघूया. चांगले शिजलेले आहेत. ह्याच्यामध्ये आपल्याला गूळ घालायचं. ते 1 वाटीभर मी गूळ घालणार आहे. हा गूळ आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. गूळ मिक्स झाल्यानंतर आपल्याला नारळाचा रस घालून घ्यायचा आहे. तो सुद्धा आपल्याला मिक्स करायचा आहे. गॅस बारीक करायचा आहे आपल्याला. आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं आहे. कुठलाही गोडाचा पदार्थ करा, थोडासा चिमूटभर मीठ घालायचं आहे. थोडंसं ओलं खोबरं घातलेलं आहे. थोडीशी अर्धा चमचाभर हळद घातलेली आहे आणि हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर आपल्या ह्याच्यामध्ये वेलची पावडर घालायची आहे. ते 1 छोटा चमचाभर मी वेलची पावडर घातलेली आहे. ह्याच्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट सुद्धा घालायचे. चारोळी घातलेले, मनुका घातलेले आणि थोडे काजू तुकडे किंवा बदामाचे तुकडे घालायचे. तर माझ्याकडे काजू नव्हता म्हणून मी बदाम घालणार आहे. मिक्स करायचं आहे आणि उकळी आणायला ठेवून द्यायची आहे.
उकळी आलेली आहे, गॅस बंद करायचा आहे, पण याच्यावर झाकण ठेवायचं नाही, नाहीतर हे घट्ट होऊ शकते खीर. त्याच्यामुळे झाकण न लावता अशीच ही खीर ठेवून द्यायची. गॅस बंद केलेला आहे मी. तर आहे नारळाच्या रसापासून केलेली तांदळाची खीर. आता आपण सोनकढी करून घेऊया. मग अशी नारळाचा रस काढून ठेवलाय, त्याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे आगळ घालायचे, कोकमाचा रस घालायचा, मिरची घालायची कापून. आता ह्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची, थोडेसे साखरेचे दाणे घालायचे आणि चवीनुसार आपल्याला मीठ सुद्धा घालून घ्यायचं आहे आणि ही ढवळून घ्यायची सोनकढी. तयार आहे झटपट अशी सोनकढी. नक्की ट्राय करा, आवडेल तुम्हाला. सोनकढी आपल्याला साईडला ठेवून द्यायची. आता आपण करायचे भरलेली मिरची करून घ्यायची. तर मिरचीसाठी मी एक सारण करणार आहे. सारणासाठी मी घेतलेलं आहे 1 वाटीभर ओलं खोबरं घेतलेलं आहे. ओलं खोबरं घालून झाल्यानंतर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घ्यायची आहे. कोथिंबीर घालून झाल्यानंतर आपल्याला हिंग घालायचं आहे. हिंग घालून झाल्यानंतर आपल्याला थोडीशी अर्धा चमचाभर हळद सुद्धा घालायची. हळद घालून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये 1 छोटा चमचाभर जिरं घालायचं आहे. जिरं घालून झाल्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ सुद्धा घालून घ्यायचं आहे. तर मीठ घालून झाल्यानंतर आपल्याला 1 चमचाभर आपल्याला धने पावडर घालायचे आणि हे आपल्याला हाताने चांगलं चुरून घ्यायचं आहे. हे सारण आपल्याला हाताने चुरून चांगलं झाल्यानंतर आपल्याला या ज्या मिरची आपण कट करून ठेवली त्याच्यामध्ये आपल्याला हे सारण भरून घ्यायचं आहे. तर मी हे सारण भरून घेते सगळ्या मिरचीमध्ये. सारण भरून घेतलेलं आहे, एका बाउलमध्ये ठेवून दिलेलं आहे. त्याच बाउलमध्ये थोडंसं बेसन घालायचं आहे आणि थोडंसं मीठ घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. मिक्स करून झालंय, गॅसवर पॅन ठेवलाय, त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे आणि या भरलेल्या मिरची आपल्याला त्याच्यात घालून घ्यायचे. मिरच्या सगळ्या पॅनवर घालून झाल्यानंतर आपल्याला झाकण लावून 2 मिनिटं वाफ काढायचे. गॅस बारीक केलेलं आहे, 2 मिनिटांचं झाकण काढायचं आहे आणि आपल्याला हे एका बाजूने पलटी करून घ्यायचं आहे. चांगली भाजली आहे, परत झाकण लावून आपल्याला 2 मिनिटं वाफ काढून घ्यायचे. असं 5 मिनिटं हे मिरच्या भाजायला टाइम लागतो, जास्त वेळ लागत नाही. तयार आहे बिन तिखटाच्या ओलं खोबरं घालून केलेल्या भरलेल्या हिरव्या मिरच्या. पलटून घ्यायच्या आहेत आणि गॅस बंद करायचा आहे. आता आपण तुम्हाला एक ताट सुद्धा दाखवते जेवणाचं करून. तर ताट घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये भात घ्यायचा आहे. तर आधी मी भात घेतलेला आहे. तर 1 वाटीभर मी भात घेतलेला आहे. त्याच्यावर थोडंसं घरगुती लोणचं पण घेतलेलं आहे. गोडी डाळ घेतलेली आहे वाटीभर. हिरव्या वाटाण्याची उसळ घेतलेली आहे. टोमॅटोचं सार घेतलेलं आहे. त्याच्याबरोबर ओल्या खोबऱ्याची तांदळाची खीर घेतलेली आहे. त्याचबरोबर सोनकढी सुद्धा घेतली. आता हिरवी मिरची घेऊन झाल्यानंतर मी तांदळाचे पापड सुद्धा भाजलेले आहेत आणि थोडासा टोमॅटो सुद्धा मी घेते. तयार आहे झटपट अशी व्हेज थाली, कांदा लसूण न वापरता. आवडली असेल तर मालवणी ज्योती किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर सुद्धा करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला जरा सुद्धा विसरू नका आणि ह्या पद्धतीतली व्हेज थाली नक्की एकदा ट्राय करा, आवडेल तुम्हाला. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. आपण भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.